अर्पण केलाय. त्या माझ्या राज्य देवतेला माझा ही विराट देवता केवळ माझच नव्हे तर अखिल प्राणी मात्राचं होतं. जन्मापासून आतापर्यंत देवाला सांभाळते त्यामुळे राज्य देवतेचं होतं. सदैव हसतो प्रसन्न केल्यासाठी मी माझ्या प्रेमाची शिकस्त करते. त्या राजखेड्यात माझा जन्म झाला. त्या राजखेड्याच्या प्रतिष्ठेसाठी पूर्णत्वाच्या स्वाभिमानासाठी आणि घराण्याच्या विकृतीसाठी राजसूत्र हाती धरली आणि या गोरगरीब प्रजाजनाच्या सुखासाठी हितासाठी स्वतःच्या जीवनाचा विचार न करता एका बंधनासाठी माझी पावलं पुढे टाकतोय. आणि म्हणून या राज्य शासनावर विराजमान होता या सुखी समाधानी प्रजाजनाला पाहिलं ती नेत्रोजितीचा घात राज्य उत्तरच्या मनामधून होते आणि समाधी सुखाचा आस्वाद मनामुळाचा आत्ता होतो. राजा प्रजेचा नियंता आहे तसाच तो खरा प्रजेचा स्वामी. पण हे सुख, हे वैभव, हे ऐश्वर्य आज कुणावर दिसत आहे? माझ्या वैकुंठीच्या नारायणाला. हे भगवान नाही धरीला दुसऱ्याबद्दल द्वेष, नाही केली कुणाची निंदा. तेव्हा तुझ्यापेक्षा श्रेष्ठ मला कोणीच नाही रे. ज्या जिने ज्ञान प्राप्त झाला तर तिच्यापासून मी तुला देव मानिला. माझा कर्माचा बघत तुझ्या केलं असा माझा वैकुंठीचा नारायण. तेव्हा नित्याचे कर्तव्य प्रत्येक काळी उठावं, मंगल अशाचं स्नान करावं आणि सुवासिक अशाचं पुष्प भगवान तुझ्या चरणी अर्पण करावे. तुझा आशीर्वाद ही माझ्या यशाची खरी गोष्टी नाही. म्हणून हे पतित पावना, हे वैकुंठीच्या नारायणा, हे माझ्या पालकाच्या देवा, आज लाखाचा पोशिंदा राजा वैरध्वज आपल्या महामंडळाचा देवा तुझ्या चरणाची नमस्कार आहे आणि आशीर्वादाच्या पेक्षा भगवान तुझ्या जवळ म्हणताय, तुझ्या जवळ म्हणताय. सर्वेश्वर नटला यदिया
अनन्य